पुत्र सेपरेट पुतळ्याचा रेफरन्स त्याने किती पुतळ्याकडल्यान येयला युजली ते ट्रेवल फ्रॉम सांगली टू अंजुना वाया पणजी ते टूक दॅट रूट मधल्या रस्त्यात सो एक्यूट टर्न आसा ते क्लास एक्यूट टर्न आसा गाडी नॉर्मली नवीन म्हणजे लागतात त्या टर्नाच्या गाडीने टच जाल्यांचे भिवन पुढे रावले पुढे पाणी असे पाहणं जर गजर पाणी बाहर निकल के वापस गाड़ी की तरफ गया था, वो गाड़ी के अंदर चला गया।